आला हो तुम्ही? हे असं केलं नसतं ना तर आपलं घर गेलं असतं कायमचं. आणि घर गेलं असतं ना तर तुझं आणि तुझ्या बाबांचं नातं कायमचं दुरावलं असतं. म्हणलं आपली सगळी स्वप्न मोडली असती. सगळ्यासाठी करणं गरजेचं होतं. अच्छा, म्हणजे हे सगळं करण्यासाठी मला सोडणं गरजेचं होतं का? तुला कुठे सोडलं मी? तुला सोडू शकते का मी? तू आणि मी वेगळे नाहीये. मला तू कधी नाही सोडू शकत तुला. आय लव्ह यू मला. आय लव्ह यू. हा बोल ना दादा. हॅलो मल्हार, अरे कुठे आहेस तू? कधीपासून कॉल करतो तुला. बरं मला सांग, मीरा भेटली का तुला? त्या कोकोनी ना खोटे घराचे पेपर दिलेत तिला आणि आता आले घरावर कब्जा करायला. आपल्या इथे उभी आहे. दादा मी आलोच. उकरी त्या कोको मॅमने खोटे पेपर दाखवले होते आपल्याला. आपल्या घरावर कब्जा करायला आले ते. चल सगळं सामान नीट जागेवर लावून ठेवा. कळलं? कम ऑन फास्ट. बाहेरच्या सगळ्या वस्तू आत आणून ठेवा. चला चला क्विक. पुढच्या एक तासाच्या आत मला हे घर सगळं रिकामा हवंय. या वसईकरांच्या नावाची काडी सुद्धा राहता का म्हणे घरात? Stop this nonsense right away. Miss Coco, हे सगळं काय चाललंय? काय चाललंय हे सगळं? एक मिनिट आरोही सक्सेना, तुम्हाला माहिती नसेल पण या वसईकरांनी माझ्याकडून 25 लाख रुपये घेतले होते, जे त्यांनी परत दिले नाहीत म्हणून मी हे घर जप्त करते. आणि आता बाय लॉ मी या घराची मालकीण आहे. कळलं? ओके प्लीज. ओके प्लीज जस्ट वेट. ओके मल्हार आणि मीरा, जेवढे पैसे तुम्हाला देणं लागू पडतायत त्या रकमेचा हा चेक. कीप इट. आय जस्ट वंडर 2 दिवस मी बाहेर काय गेले, तुम्ही चांगलीच संधी साधलीत मिस कोको. एनिवेज whatever happens happens for the best, because तुम्ही जर घरावर जप्ती आणली नसती तर मल्हार आणि मीराचं हे घर मला सोडवता आलंच नसतं. And one more thing Miss Coco, मल्हार आणि मीराचा आता नवीन प्रवास सुरू होतो. सो त्या नवीन प्रवासात तुमच्यासारखे काटे नकोच आहेत मला. And yes, त्यांच्या नवीन बिझनेसवर सावली सुद्धा नकोय तुमची. You get that? Oh, तुम्हाला वाटत हे सगळं करून त्या दोघांचं चांगलं होईल? काय चांगलं काय वाईट हे पचवण्याची ताकद आता तुम्हाला वाढवायला लागणार आहे मिस कोको. बिकॉज मल्हार आणि मीरा आता तुमच्या समोर असे मोठे होणार आहेत आणि त्यांना मोठे होताना बघताना तुम्हाला असा त्रास होणार आहे, नाही का? सो मिस कोको, वेट अँड वॉच, बिकॉज ते तुमचं सलॉन कधी टेक ओव्हर करतील तुम्हाला कळणार सुद्धा नाही. सो माइंड युअर ओन बिझनेस मिस कोको. थोडक्यात काय,
तुमच्या सलॉनच्या बिझनेसमुळे आपलं हे घर वाचलं. गाईज गाईज प्लीज नो वरीज ना. ओके, आता तुमचं हे घर कुठेही जाणार नाहीये. अँड सो आपलं राणी मी होणार सलॉन सुद्धा बंद होणार नाहीये. अँड वन मोर थिंग आय वॉन्ट टू शेअर विथ यू. ओके, मी जेव्हा बिझनेस एक्सपान्शनच्या मीटिंगसाठी टोकियोला गेले होते, राईट, दॅट मीटिंग वॉज सक्सेसफुल. अँड सो हे तुमच्या नवीन बिझनेसचे पेपर्स. आता तुला आकाशात उंच भरारी घ्यायची आहे. बी रेडी टू फ्लाय हाय माय डिअर. गुड लक. सरक. आई खरंच ही सगळं करायची काही गरज आहे का? हो, गरज आहे. तू या घरची लक्ष्मी आहेस की नाही, मग तुला तुझा मान मिळालाच हवा. पण हे थोडं ऑकवर्ड आहे, आपण साधं काहीतरी करू. मीरा यार, आम्ही इथे एवढे सगळे तयार होऊन आलो ते कशासाठी? गृहप्रवेशासाठी. मग कर ना, काय साधं साधं लावलंय तू? काहीही बोलायचं नाही. आता तुझ्यासारखी सुन्ना अख्ख्या जगात कुठल्याच सासूला मिळाली नसेल, आणि मला खूप अभिमान आहे. तुझ्यासारखी लक्ष्मी आमच्या वसईकरांच्या घरात पाऊल ठेवते. ये थांब मीरा. अग, गृहप्रवेश करतेस मग उखाणा नको का घ्यायला? कधी एकेकाळी सावित्रीने आणले होते सत्यवानाचे प्राण यमाकडून. ओके, कधी एकेकाळी सावित्रीने आणले होते सत्यवानाचे प्राण यमाकडून. मिळाली माझ्या स्वप्नांची भेट मला माझ्या प्रिय मीराकडून. आता मीराजी तुम्ही पण घ्या उखाणा. वसईकरांच्या घरातली माणसं आहेत खणखणीत नाणी. मल्हार माझा राजा झाले मी त्याची राणी. आता बाप ओलांड. मीरा मला आम्ही निघतो आता. अरे काय आहे तुमचं नेहमीच, चला उशीर झालाय आम्हाला, आम्ही निघतो. टाटा बाय बाय. चला येतो. टाटा बाय बाय. या देवाला नमस्कार करा. वशू थांब. तुला या घरात याची काहीच गरज नाही. अहो, होय होय, माझा निर्णय पक्का आहे. डिवोर्स फाईल करायचाच आहे. वकील साहेब पेपर्स तयार करा, मी आजच घेऊन जाणार येते. नाही नाही नाही, काहीही निर्णयात बदल होणार नाही. कन्फर्म आहे मला डिवोर्स हवा आहे. दादा तुम्ही काय करताय? आई मी सांगतो ते करा ना तुम्ही. आई लीला काय वेडेपण आहे हा? हे बघ, जरा शांत हो, थंड डोक्याने विचार कर. आणि असे तडका फडके निर्णय घ्यायचे नसतात. मला सांग ना त्याला. मल्हार काहीही समजवणार नाही आहे, कारण त्याला पण माहिती आहे मी काही चुकीचं वागत नाही. आणि कुठलाही तडका फडकी निर्णय घेतलेला नाही, अत्यंत सारासार विचार करून घेतलेला निर्णय आहे. वैशाली कशी आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
तिचं आणि माझं पटू शकत नाही, आमचा संसार होणार नाही हे मान्य करा. आणि माझ्या निर्णयात कुठलाही बदल होणार नाही. वैशू चल चल घरात चल. काय वैशाली इथे काय बसलीस असं वेड्यासारखं करू नकोस ना. चल चल घरात चल. नाहीतर काय स्वतःच्या बायकोला कोणी घराच्या बाहेर काढतं का. चल उठ चल उठ चल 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 चल. खबरदार एक पाऊल जरी पुढे टाकलं असतं. घराबाहेर नाही काय बाहेर काय बाहेर काय नाही हा ती कुठे जाणार नाही कळलं ना. वैशू चल आज चल आज चल बाहेर असं बोललो मी. या शब्दाचा अर्थ कळतो का. घराबाहेर चालती हो. लीला काय रे मूर्ख आहेस का तू. बायको आहे तुझी ती वसईकरांची सून आहे ती. तू कोण रे तिला घराच्या बाहेर काढणार. मी नवरा आहे तिचा. हा आमच्या दोघांचा संसार आहे आणि यामध्ये कोणी न बोललेलंच बरं. आणि आजी तू यात पडूस नकोस. बघितलं समू हा पोरगा मला कसं उलट बोलायला लागलाय. तो तुझं कधी ऐकलं नाही असं कधीच घडलं नाही याच्या हातून. एवढी हिंमत याच्यात आली तरी कुठून म्हणायची. मोठ्यांचा सरळ सरळ अपमान करण्याची एवढी हिंमत ना यांच्यात या मीरामुळे झालेली आहे. वैशूला बाहेर काढण्याचा डाव रचला होता तिनं. असं एक एक करत ना वसईकरांच्यात फूट पाडली. माझं घरच उद्ध्वस्त करून टाकलं.